सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। पळून जाणाऱ्या केसरकरांना जाब विचारणाऱ्या युवा सैनिकांचा अभिमान असल्याची प्रतिक्रिया युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केली। पाहूयात। सचिव आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय खासदार विनायकराव साहेब असतील, सकाळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख उपनेते अरुबाई दुधवडकर असतील, आमदार वैभव नाईक साहेब असतील, रावराणे साहेब असतील, आत्ताच आपण पाहिलं नवनियुक्त जिल्हा प्रमुख आमचे पारकर साहेब असतील, पडके साहेब असतील, त्यानंतर गावडे साहेब असतील, अशा सगळ्या वरिष्ठ ज्येष्ठ शिवसैनिकांच्या मार्गदर्शनाखाली आज युवा सेनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये आम्ही एकाच दिवसात 6 वेगवेगळ्या महाविद्यालयांवर युवा सेनेच्या कॉलेज कक्षेची स्थापना केली। यामध्ये आमचे सुशांत नाईक, मंदार शिरसाट, रुची राऊत या सगळ्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे। आणि मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष प्रत्येक कॉलेजच्या बाहेर जर आपण पाहिलं तर आधी भारतीय विद्यार्थी सेनेचे फलक आणि नंतरच्या काळामध्ये युवा सेनेची स्थापना झाल्यानंतर युवा सेना कॉलेज कक्षेचे फलक असे आहेत। आणि त्याच्या माध्यमातून कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जर ज्या कुठल्या समस्या असतात, प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो। त्याच धर्तीवर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक कॉलेजच्या बाहेर युवा सेनेच्या या कॉलेज कक्षांची स्थापना करण्यात आलेली आहे। हा केवळ पहिला टप्पा आहे। सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गणपतीनंतर उर्वरित सर्व कॉलेजवर सुद्धा या आपण युवा सेनेचे कॉलेज कक्ष स्थापन करणार आहोत। सावंतवाडीमध्ये सुद्धा शहरातली जी आपली 2 प्रमुख कॉलेज आहेत, त्या दोन्ही प्रमुख कॉलेजवर आज या सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या युवा सैनिकांना सोबत घेऊन आपण कॉलेज कक्षाची स्थापना केलेली आहे। आणि पुढील काळामध्ये विद्यार्थ्यांसोबत थेट आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत। आपल्याला कल्पना असेल, काही महिन्यांपूर्वी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांची देखील सावंतवाडी येथे एक सभा झाली होती। आणि त्याच्यानंतर शेवटी युवा सेना म्हणजे युवकांचे, तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असणारी अग्रसेन संघटना। आणि म्हणून आज विद्यापीठामध्ये सुद्धा आमचे 10 पैकी 10 सिनेट सदस्य आहेत। खरं तर 10 सप्टेंबर रोजी सिनेटची निवडणूक ही देखील घोषित झाली होती, पण सरकार कोणत्याच निवडणुका घ्यायला तयार नाही। त्याच धर्तीवर त्यांनी सिनेटची निवडणूक सुद्धा अगदी एका छोट्याशा कारणासाठी पुढे ढकलून दिलेली आहे। असं असलं तरी विद्यार्थ्यांच्या ठामपणे मागे उभं राहण्याकरता एक अत्यंत चांगलं व्यासपीठ म्हणून युवा सेनेचं कॉलेज शिक्षक काम करेल आणि त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही देखील आहोत। याच्या व्यतिरिक्त आपण पाहू शकता की सिंधुदुर्गमध्ये आज अत्यंत चांगल्या पद्धतीने युवा सेनेचं संघटन हे वाढताना दिसत आहे। आज दिवसभरात जिथे जिथे आम्ही गेलो, सुरुवातीला कुडाळ असेल, मग ओरस असेल, त्याच्यानंतर मालवण असेल, आज सावंतवाडी, यानंतर दोडा मार्ग, प्रत्येक कार्यक्रमाच्या स्थळी 40 ते 50 युवकांचा थेट युवा सेनेत प्रवेश झाला। आणि त्याचसोबत तिकडच्या तालुका पदाधिकाऱ्यांनी अनेक नियुक्तीपत्र सुद्धा दिलेली आहेत। त्यामुळे गाव पातळीवर युवा सेनेचं, युवकांचं, युवतींचं संघटन वाढवण्याकरता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने इकडची आमची सगळी पेरेंट बॉडी आम्हाला मदत करते, ते सोबत आहेत। आणि येत्या काळामध्ये सुद्धा सिंधुदुर्गमध्ये अधिक सक्षमपणे युवा सेना, युवती सेना कशा पद्धतीने काम करू शकेल याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत। याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर काही विचारायचं असेल आपण विचारू शकतो। सिनेटच्या निवडणूक रद्द करण्यामागचं काय नेमकं कारण असेल की मुंबई विद्यापीठामध्ये आतापर्यंत 17 कॉलेज ठिकाणी युवा सेना आहे। आदित्य ठाकरेंच्या एकंदरीत वातावरणामुळे भाजपला हे करावं लागलं का, किंवा भाजप हे करतं असं वाटतं का? हे अगदी योग्य आपण प्रश्न विचारलेला आहात। कारण पहिल्यांदा जेव्हा आम्ही निवडणूक लढवली तेव्हा 10 पैकी 8 आणि दुसऱ्यांदा लढवली तेव्हा 10 पैकी 10 असा विक्रमी विजय मिळाल्यानंतर यावेळी परत एकदा आम्ही 10 पैकी 10 जागा जिंकणार याची आम्हाला जशी खात्री होती तशीच भाजपला सुद्धा खात्री होती। आणि म्हणून 3 पक्ष एकत्र येऊन सुद्धा, म्हणजे आमचा पक्ष फोडला, राष्ट्रवादी फोडला, भाजपसारखा मोठा पक्ष, असे 3 पक्ष एकत्र येऊन सुद्धा मुंबई ते आपल्या सिंधुदुर्ग म्हणजे पार गोवा बॉर्डरपर्यंत हा जो काही संपूर्ण मुंबई विद्यापीठाचा परिसर आहे
याच्यामध्ये आजही उच्च शिक्षित पदवीधरांच्या मनामध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे परत एकदा आधारित झालं असतं, अधोरेखित झालं असतं. म्हणूनच त्या केवळ त्या एका भीतीपोटी सिनेटच्या निवडणुका यापुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. पण एक मला वाटतं एक उमेदवार हायकोर्टात देखील गेलेले आहेत. त्यामुळे त्या याचिकेवर आज ना उद्या सुनावणी होईल. जेव्हा कधी निवडणुका लागतील त्यावेळेला आम्ही सगळे तयार आहोत. आम्हाला सोबत द्यायला शिवसेनेचे आपण पाहू शकता सगळे वरिष्ठ पदाधिकारी देखील आमच्या सोबत आहेत आणि आम्हाला खात्री आहे आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा 10 पैकी 10 जागा आम्ही जिंकू. सध्या नवं शैक्षणिक धोरण राबवलं जाण्याची केंद्र सरकारने गेल्या 2 वर्षापासून सुरूच केलं आहे. परंतु महाराष्ट्र सरकार शैक्षणिक नवं धोरण आणण्याच्या दृष्टीने विशेषतः तुमच्याकडे पूर्वी असलेले आणि आता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री म्हणून आपण देशात काहीतरी चांगलं असल्याचं म्हणताय, ते नवं शिक्षण धोरण आणू पाहत आहे. तुम्ही एक युवक म्हणून युवा संघात काम करताय. नवं शैक्षणिक धोरण हे आजच्या तरुणांना आणि आजच्या शैक्षणिक आजच्या स्पर्धात्मक युगाला हे कितपत योग्य आणि महाराष्ट्र सरकारने हे कधी राबवायला हवं असं वाटतं? नाही, जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याची जेव्हा घोषणा झाली होती त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी एक त्याच्यावर अभ्यास समिती देखील नेमली होती आणि त्यामुळे युवा सेनेच्या वतीने पदाधिकारी म्हणून आम्ही जेव्हा त्याचा अभ्यास केला त्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत. केवळ विरोधाला विरोध करायचा म्हणून आम्ही करणार नाही, पण त्याच्यानंतर एवढी संपूर्णपणे गेल्या 50-60 वर्षाची शिक्षण पद्धत एकदम बदलायची तर त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होणार, अंमलबजावणी कशी होणार, हे मला वाटतं सगळ्यांसमोर सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आजही शिक्षण पद्धत जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या बोर्डात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तफावत असते. त्याचसोबत केवळ चांगल्या प्रायव्हेट शाळांमध्येच ॲडमिशन घ्यायला मारामारी असते. त्यामुळे हे सगळं जर दूर करायचं असेल, समानता जर आपल्या राज्याच्या शिक्षणात आणायचं असेल तर मला वाटतं कुठेतरी या धोरणाचा नक्की उपयोग होईल. पण त्याची अंमलबजावणी अजूनही पाहिजे त्या पद्धतीने त्या वेगाने होताना दिसत नाही. अजूनही पालकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये ज्याला आपण एक पब्लिक अवेअरनेस म्हणतो तर त्याचे मला वाटतं कार्यक्रम राबवण्याची गरज आहे. अजूनही जर तुम्ही जर अगदी नवीन हे आहेत पालक आहेत जे पुढच्या 2 ते 3 वर्षात ज्यांची मुलं शाळेमध्ये जाणार आहेत त्यांना जर आपण या धोरणाबद्दल विचारलं तर कोणाला त्याची काही कल्पना देखील नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत ह्याची जागरूकता होत नाही तोपर्यंत केवळ जर सरकारने घोषणाबाजी करून यामध्ये काही फार फरक पडेल असं मला वाटतं. हे सरकार आता असंच घोषणा केलं आहे की सर्व शाळा या खाजगी तत्वावर चालवायला द्यायच्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घोषणा केली, शालेय शिक्षण मंत्र्यांनी केली, देवेंद्र फडणवीसांनीही केली. सर्व शाळा जर खाजगी तत्वाकडे चालवायला दिल्या तर सर्वसामान्य गोरगरिबांना हे परवडेल का किंवा युवा सेना यासंदर्भात आवाज उठवणार आहे? हे बघा, मला वाटतं असं करणं म्हणजे सरकारी शाळांचं आणि सरकारी यंत्रणेचं हे सपशेल अपयश आपल्याला समजावं लागेल. आज आपण पाहू शकता की मुंबई महापालिकेच्या अंतर्गत ज्या शाळा चालवल्या जातात त्यामध्ये अत्यंत उत्तम दर्जाचं शिक्षण हे दिलं जातं. गेले 10 वर्ष स्वतः आदित्य ठाकरे साहेब यामध्ये विशेष लक्ष घालत आहेत आणि जी त्यांच्याच मतदारसंघात वरळी येथे जी मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे त्याला देशभरातल्या ज्या टॉप 10 सरकारी शाळा आहेत त्यामध्ये त्यांचं नामांकन देखील झालेलं आहे. त्यामुळे जर एकदा सरकारने मंत्र्यांनी आणि पूर्ण सरकारी यंत्रणांनी लक्ष घालायचं ठरवलं तर सरकारी शाळा सुद्धा उत्तम पद्धतीने चालू शकतात. याचं एक चांगलं उत्तम उदाहरण मला वाटतं या मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आहेत. जर एक महापालिका हे राबवू शकते तर सरकार 100% राबवू शकतं. त्यामुळे केवळ सगळ्या शाळा या प्रायव्हेट करायच्या हे काय आम्हाला पटत. एक राजकीय प्रश्न, ज्यावेळी 40 आमदार गुवाहाटीला जात होते त्यावेळी तुम्ही इथले जे आमदार आहेत त्यांचा काय पाठलाग केला होता, त्यांच्या घरापर्यंत त्यांना गराडा घातला होता? नाही, ही मला कुठलं बातमी आली मला माहिती नाही. पण मी स्वतः काही तसं जरी केलं नसलं तरी आमचा प्रत्येक युवा सैनिक हा त्यावेळेला जे कोण पळून जाणारे आमदार होते यांना रोखण्याकरता, यांना जाब विचारण्याकरता तत्पर होता. आणि मला वाटतं तशाच आमच्या काही कट्टर उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेबांवर प्रेम करणाऱ्या निष्ठावंत युवा सैनिकांनी जर तसं केलं असेल मला अभिमानच आहे त्याचा. पण ज्या मतदारसंघात तुम्ही आता तुमचे यापूर्वी 2 वेळा या मतदारसंघाने भरभरून दिलं, त्याच्या अगोदरही दिलं. या मतदारसंघात आता असा आमदार हवा असे लोकांची इच्छा आहे किंवा तुम्ही युवा सेनेचे आहात
असा युवक हवा, युवकामधला हवा असं वाटतंय. आणि आताचे सगळे असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रातली ही नांदी पुढे चालू राहील का? नाही बघा, आज जरी आपण सावंतवाडी येथे असलो तरी युवा सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात आम्हाला दौरा करण्याची संधी मिळते. आज आम्ही जिथे जिथे जातोय तिकडे उमेदवार कोण यापेक्षा यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे ठामपणे उभं राहण्याची संपूर्ण सर्वसामान्य जनतेची भावना दिसते. आणि आज सुद्धा आम्ही जेव्हा या 2 कॉलेज कक्षांचं अनावरण केलं तेव्हा काही नागरिक येऊन खासदार विनायक राऊत साहेबांची जेव्हा चर्चा करत होते त्यावेळेला त्यांची सुद्धा तशीच भावना ही दिसून आली. त्यामुळे उमेदवार कोण हे मला वाटतं शिवसेनेचे पक्षप्रमुख, शिवसेनेचे वरिष्ठ नेते हा निर्णय घेतील. आज आमच्याकडे अनेक चांगले पर्याय आहेत, त्यामुळे नक्की कोणता पर्याय निवडायचा हा नेत्यांचा निर्णय आहे. जो पर्याय किंवा जो उमेदवार हा आमचा पक्ष देईल त्याला 100% सावंतवाडीची जनता निवडून देईल ही मला खात्री आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.